ज्योतिबाच्या नावानं सांभलो. ज्योतिबाला ज्योतिबाला एंट्री करताना तिकीट आहे ना, किती रुपये तिकीट? आम्ही 5 जण आहे तर किती 30-40 रुपये तिकीट घेतलंय आतमध्ये एंट्री करताना ज्योतिबाला. चला ज्योतिबा मंदिर मध्ये जाऊ. आलो आहोत ज्योतिबाला. आम्ही आमची गाडी थांबवली आहे आता इथे. ते देवाला नारळ वगैरे घेतो आहे. आता बघूया, मी पण खूप वर्षांनी आली आहे त्यामुळे मला पण एवढं काही माहीत नाही ऐकलं. बघूया. तो ज्योतिबाला जाता, ज्योतिबा मंदिरामध्ये जाताना अशी वस्ती आहे. बापरे. आणि इथे ई पास कंपल्सरी आहे. ज्योतिबा मंदिर मध्ये आलेलो आहोत. इथे तुम्ही जर भटजींना घेऊन आला तर तुम्हाला इझी एंट्री मिळेल आणि दर्शन पण छान होईल. आम्ही एका भटजींना घेऊन आलो आहे. सो हे आहे ज्योतिबा देवस्थान. माझी मावशी पळती आहे, तशी गर्दी नाही आहे आणि ई पास असल्यामुळे गर्दी कमी आहे. सो हे आहे ज्योतिबा मंदिर. बघू शकता पूर्ण गुलाल आहे. मस्त दर्शन झालंय. वेदू एकदम आतमध्ये गाभाऱ्यात गेलेला. पहिल्यांदाच आम्ही आलो आणि चांगलं मिळालं दर्शन. आज आणि गर्दी पण कमी होती आणि मला आतमध्ये मी खूप वर्षांनी आले आणि पहिल्यांदा दर्शन मिळालं. खूप छान समाधान मिळालं. तर आमचं दर्शन झालं. मावशी पण खूप वर्षाने म्हणजे गाभाऱ्यात छान दर्शन मिळालं ना. वाटलं पण नव्हतं आम्ही आल्यावर एवढी गर्दी होती पण आणायचे ते आम्हाला भटजी बुवा भेटले आणि त्यांनी आम्हाला एकदम छान दर्शन भेटलं. तर आतमध्ये गाभाऱ्यात घेऊन गेलेले. सो छान दर्शन झालं. ज्योतिबाला आलं की त्यांचा मी नंबर देते, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्या नावानं छान नमस्कार. का हा हा नक्की. थँक्यू सो मच, तुमच्यामुळे छान दर्शन झालं आमचं. ते बाहेर अनायसे भेटले आणि आमचं दर्शन पण खूप छान झालं यांच्यामुळे. ते आपला कॉन्टॅक्ट नंबर देत आहेत, तो कधी तुम्ही ज्योतिबाला आला तर यांना कॉन्टॅक्ट करून आतमध्ये दर्शन घेऊ शकता. सो वेदू एकदम गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊन आला आणि वेदूतला हा डॉग एकदम हे आवडलाय. हा ज्योतिबा मंदिरचा आवार आहे. याला गोगळ म्हणतात. Thank you.
दर्शन झालेलं आहे आणि इकडे येत आहेत. सो ज्योतिबाच्या नावानं ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांची बहीण आहे यमाईदेवी, तिकडे आता दर्शनाला चाललोय. पुढा ज्योतिबाच्या देवळात दर्शन झालेलं आहे आणि आता त्यांची बहीण त्यांच्या देवळात आम्ही आता यमाईदेवी त्या देवळात आलेलो आहोत त्यांचं दर्शन घ्यायला. खाली दरी आहे, मला खाली दाखवायला भीती वाटतेय.